नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे गजरी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आणखी एक नवीन रेसिपी घेऊन येतो आहोत. तर ती मला माहिती नाही, ती सुरेखालाच विचारूया. सुरेखा, आपल्या प्रेक्षकांना आता तू कोणती रेसिपी दाखवणार आहेस? आता दाखवणार आहे ती रेसिपी आहे, आता गोकुळाष्टमी येते ना. अच्छा, म्हणजे खास रेसिपी आहे. तर त्यासाठी आपण आता पोळ्या, आपल्याकडे आंबोळ्या म्हणतात ना. पोळी आता आंबोळ्याच म्हण. आंबोळ्या आणि काळ्या वाटाण्याची उसळ. तर मित्रांनो, ही शेवग्याच्या पाल्याची भाजी करतात. ती रेसिपी आपण दाखवलेली आहे, ऑलरेडी दाखवलेली आहे 15 दिवसापूर्वी. तर मित्रांनो, गोकुळाष्टमी निमित्त ही आपण रेसिपी बनवतोय, आंबोळ्या आणि काळ्या वाटाण्याची उसळ. तर आता ती उसळ तर आपण नंतरच बनवू. आता ती आंबोळ्याची तयारी करते आहे, तर तिला विचारू आता ती काय तयारी करते. चला सुरेखा, आता पहिल्यांदा काय कृती करतेस? प्रथम आपण तांदूळ भिजत घालूया. अच्छा, एक वाटी. दुसरी वाटी. अच्छा, ही एक वाटी. 3 वाटी तांदूळ भिजत घालणार आहे. हे आता स्वच्छ मी धुवून घेणार आहे तांदूळ. 2-3 वेळा तरी तांदूळ हे स्वच्छ धुवून घेणार आहे. अच्छा, आणि मग त्यात पाणी ठेवणार आहे. मग आता किती वेळ भिजत ठेवणार आहे? 6-7 तास भिजले पाहिजे तांदूळ. अच्छा, मग दुसऱ्या नंतर 6-7 तासानंतर आपण ते मिक्सरला लावायचे आणि पीठ ठेवायचं. तर चला आता मित्रांनो, उडदाची डाळ आता भिजत घालून हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदळात पाणी ओतायचे, कचरा असतो ना. हे जाड तांदूळच घेतले आहेत. रेशनिंगचे वगैरे घेतलात तुम्ही तरी चालेल, किंवा दुकानात जाड तांदूळ मिळतात. ते जाड तांदूळ घ्यायचे, ते स्वच्छ धुवून घ्यायचे. हे 2-3 पाण्याने कचरा असतो ना जाड तांदळावरती. मग आता त्याच्यावर धुवून जरा पाणी किती ठेवणार आहेस? दाखवते ना पाणी ठेवणार ते. हे 2-3 पाण्याने आता स्वच्छ धुवून घेते मी आधी. ठीक आहे. ते वरती आलेले तांदूळ वगैरे सगळे काढून टाकायचे. आपण 3 वाट्या तांदूळ घेतले ना, त्याला ही एक ह्याच वाट्याच्या मापाने घेतले होते. 3 वाट्या तांदूळ घेतले, तर ही एक वाटी आपण उडदाची डाळ घेऊ. ती पण आता आपण स्वच्छ धुवायची. ती जास्त वेळ नाही धुवायची, ती आपण एकदाच चांगली चोळून धुवायची. धुवून घेऊ. ठीक आहे. आता आपण डाळ तांदूळ धुवून घेतले. तांदूळ मी 3 वेळा धुतले. डाळ एकदाच पण चांगली चोळून धुवायची. आणि आता त्याच्यात पाणी ठेवणार आहे. त्याच्या आधी हे चमचाभर मी मेथी दाणे टाकणार आहे या डाळीमध्येच. आता पाणी ठेवू आपण. चांगली डाळ फुगून वरती आहे ना, त्याच्यामध्ये जास्त पाणी ठेवायचं. हे बघा, असं डाळीच्या वरती ठेवायचं पाणी. तसंच तांदूळ पण आता हे तांदूळ जास्त फुगत नाही, पण तांदळाच्या वरती पाणी ठेवायचं आणि डाळ फुगून येणार. त्यामुळे डाळीला जरा जास्त पाणी ठेवायचं. आणि हे आता आपण 6-7 तास तसेच झाकून ठेवायचं. आणि नंतर मग ते मिक्सरला लावून पीठ आपण ठेवायचं. आता आपले तांदूळ भिजलेले आहेत. बघा, आपण डाळ आणि तांदूळ भिजत घातले होते, त्याच्यातच आपण मेथी दाणे टाकले होते. ही छान डाळ भिजलेली आहे बघा. हे तांदूळही चांगले भिजले आहेत. तर आता आपण हे जे पाणी आहे, हे डाळ भिजलेलं जे पाणी आहे ना, तर आपण ते ओतून घेऊ. आणि तेच आता आपण ज्यावेळी मिक्सरला लावणार आपण डाळ आणि तांदूळ, तेव्हा हेच पाणी वापरणार. आता कसे पावसाळ्याचे दिवस आहेत ना, तर त्यामुळे हेच पाणी वापरायचं. ते थोडंसं आंबूस झालेलं असतं पाणी ना, मग त्या पाण्याने पीठ लवकर येतं त्यासाठी. आणि डाळ पण मी एकदाच धुवायची, जास्त धुवायची नाही. आणि आता हे मी मिक्सरला लावणार आहे. तसंच या तांदळातलं पण पाणी ओतून घेणार आणि ते तांदूळ पण मिक्सरला लावणार. मिक्सरला लावून घेऊया तांदूळ आणि डाळ. त्यात आपण थोडेसे हे अर्धी वाटी पोहे घालणार आहे. अर्धी वाटी पोहे मी स्वच्छ आता धुवून घेते आणि ते आपण डाळ वाटते वेळी त्यात पोहे घालणार आहे. तर मी पोहे धुवून घेते. स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 वेळा. पोहे कसे अगोदर नाही भिजत घातले होते. डाळ तांदूळ भिजायला लागतात ना, डाळ तांदूळ चांगले भिजायला लागतात. पोहे काय लगेच आपण धुवायचे आणि त्यात ओतायचे, मिक्सरला लावायचे. आता आपण पहिली डाळ वाटून घेऊ. डाळ टाकते मिक्सरच्या भांड्यात. डाळ आणि त्यात मेथी दाणे आहेत. आपण पहिली ही डाळ वाटू.
बॅचमध्ये वाटणार आहे, कारण एकदा नाही वाटली जाणार. चिकट असते ना डाळ, ती चिटकून बसते. त्यातच हे पाणी टाकणार आहे थोडंसं. डाळ वाटून घेणार आहे, बारीक वाटून घ्यायची आहे एकदम. ही डाळ वाटून घेतली आहे बघा, अशी बारीक वाटायची, हातावर बघायची. ही सगळी अशी बारीक एकदम गंधासारखी डाळ वाटायची. आता ती मी डाळ काढून घेते, बाकी हे सगळं आहे ते वाटून घेते. आता आपण डाळ झालेली आहे वाटून. आता हे तांदूळ बारीक करून घेऊ. तांदूळ वाटू आपण. हे तांदूळ मी आता टाकते. तांदूळ हे 2 बॅचमध्ये वाटणार आहे. त्याच्यातच मी हे पोहे टाकते थोडेसे. पोहे टाकल्यामुळे चांगले जरा खुसखुशीत होतात पोळ्या, त्यामुळे पोहे टाकतात. पोहेने छान जाळी येते म्हणून पोहे टाकायचे. तर आता मी थोडं पाणी टाकते. 2 वेळा असे बारीक करून घेते. तांदूळ आपले छान बारीक झाले आहेत. तांदूळ एकदम बारीक नाही करायचं. आपल्या असं हाताला थोडासा रवा कसा लागतो तसा रवा जसा लागतो ना हाताला, तसं लागलं पाहिजे रवा तांदळाचं. त्यामुळे तांदूळ एकदम बारीक नाही करायचे. आपल्याला घावणे करायचे असतील तेव्हा आपण बारीक दळायचे, घावण करतो ते. आणि डोशांसाठी ज्यावेळी आपण हे बनवतो आंबोळ्या, तेव्हा असं थोडंसं जाडसर ठेवायचं. थोडंसं किंचित जाडसर, कण लागले पाहिजे रव्यासारखे. तर आता मी हे सगळं आता बारीक करून घेते. आता आपलं हे सगळं पीठ मिक्सरला लावलेलं झालेलं आहे. डाळ तांदूळ वाटून झालेले आहेत. ते बघा, हे असं मिक्स करून घ्यायचं. आता चांगलं मी मिक्स करणार आहे. एवढंच जाड ठेवायचं, जास्त पातळ नाही करायचं, कारण आता ते फुगून व्यवस्थित छान पीठ येणार आहे. तर एवढंच जाड ठेवायचं. तर जर तुम्हाला पीठ आल्यानंतर वाटलं जाड आहे तर थोडंसं पाणी नंतर गरम पाणी टाकायचं. आणि हे आता एवढंच जाड ठेवायचं पीठ, जास्त पातळ नाही करायचं. आता बघा, हे अर्धा टोप आहे ना, अर्धा पातेलं पीठ आहे. तर ते आता नंतर भरून येईल चांगलं. आता चांगलं मिक्स करायचं, चांगलं घोटून घ्यायचं. मी आता हातानेच मिक्स करणार आहे. त्याच्यात मीठ टाकते. मीठ टाकते, 2 चमचे मीठ टाकते. मी सगळं आता मिक्स करते. हाताने करायचं, म्हणजे हाताने केल्यामुळे काय होते, आपल्या हाताची जी उष्णता असते ती त्या पिठाला लागते, त्यामुळे पण पीठ लवकर येतं. चांगलं असं मिक्स करून घेणार आहे पीठ. त्याच्यात बाहेरची हवा भरली पाहिजे. हवा भरल्यामुळे मग नंतर अशी बबल्स येणार वरती. समजायचं की पीठ आपलं छान झालेलं आहे. चांगलं असं फेटून घ्यायचं 2-3 मिनिटं. वरती खाली केल्यामुळे त्याच्यामध्ये हवा भरते. चमच्याने काय होतं, चमच्याने आपण जिथे चमचा फिरवतो तिथेच पीठ मिक्स होतं. चारीकडेनं असं पीठ मिक्स होत नाही. आपण असं हाताने मिक्स केलं, सगळीकडनं पीठ मिक्स होतं व्यवस्थित. चांगलं असं फेटून घ्यायचं 2 मिनिटं. पावसाळ्याच्या दिवसामध्ये थोडंसं उशीर लागतो पीठ यायला. तर तुम्ही डाळ तांदूळ गरम पाण्यातही भिजत घालू शकता. डाळ तांदूळ ज्यावेळी आपण भिजवतो ते कोमट पाण्यामध्ये भिजवायचे. आणि थोडं लवकर ठेवायचं पीठ, म्हणजे तुम्हाला जर सकाळी हवं असेल तर रात्री 9 वाजता वगैरे ठेवलात तर सकाळला येणार. आणि संध्याकाळी करणार असाल तर सकाळी ठेवायचं लवकर, जरा 8-9 वाजता. म्हणजे संध्याकाळी 6 वाजता पीठ येऊ शकतं. पीठ यायला पण 8 तास तरी, कमीत तर 8 तास पाहिजेच. 8 ते 10 तास पीठ यायला लागतात. आता आपलं हे पीठ चांगलं फेटून झालेलं आहे. तर ते ओळखायचं कसं, ते बघा असे बबल्स म्हणजे असे थोडेसे बबल्स येतात पीठ. त्यामुळे चांगलं आता पीठ फेटलेलं आहे. त्याच्यात हवा भरली आहे चांगली, त्यामुळे बबल्स सुटतात असे. तर मी आता हे पीठ ठेवणार आहे. तर आमच्याकडे एक पद्धत आहे की कोकणातली, की नुसतं पीठ ठेवायचं नाही कधी, म्हणून आपण त्यात थोडंसं तेल टाकायचं आणि त्याच्यावरती हा कांदा ठेवायचा. कांदा मी छोटासा कांदा घेतलाय, धुवून घेतलाय स्वच्छ कापून असा. तो असा कांदा ठेवायचा आणि
आणि पीठ झाकून ठेवायचं, गरम असं उबदार जागेवर ठेवायचं आणि पीठ आलं ते ओळखायचं कसं, तर कांदा हा आपोआप एका साईडला जाणार आणि मग पीठ असं फुगून वरती येणार. तुम्ही आता हे 8-10 तासासाठी आता झाकून ठेवते आणि मग आपण करते दाखवते तुम्हाला. आता आपण आंबोळ्यांचं पीठ बघूया. ठेवलं आहे ना आपण, ते पीठ झालं करायचं, चांगलं फुगून वरती आलेलं आहे. तर आता आपण हा कांदा टाकला होता ना, तर तो कांदा बाहेर काढते मी. पीठ बघा चांगलं फुगून आलं. अर्ध पातेलं ठेवलं होतं तर पूर्ण आता पीठ फुगून आलेलं आहे. तर मी तुम्हाला जेवढं हवं असेल, सगळ्याचे करणार असाल तर सगळं मिक्स करायचं, नाहीतर जेवढं तुम्ही बनवणार असाल तेवढं पीठ बाजूला काढून घ्यायचं आणि पोळ्या बनवायच्या. मी आता हे थोडं काढून घेतलं आहे दुसऱ्या भांड्यामध्ये, छोट्या भांड्यामध्ये घेतलं आहे काढून. तर आता आपण हे बघा पीठ पण व्यवस्थित झालं आहे, जास्त जाड नाही पातळ नाही, पाणी टाकायची वेगळं पाणी टाकायची गरज नाही, एवढंच पाहिजे. आणि छान पीठ आलं आहे फुगून बघा. तर आता आपण आंबोळ्या बनवायला घेऊ. मी हे भिडं ठेवलं आहे, भिड्याचं भिडं आहे, त्याच्यावर घावणे बनवतो, पोळ्या बनवतो. तर मी त्याला तेल लावून घेते. बिडाचं भिडं ना? हा, भिडाचं. घावण्या पोळ्यांसाठीच आहे स्पेशल. अच्छा, कोकणातील लोक बिड्यावरतीच करतात, लक्षात ठेवा. आता आपले नवीन पॅन वगैरे आता आले, पॅनवर बनवतात, पण पहिलं तर भिडच बनवायचं. भिड्यावरची टेस्ट चांगली लागते भिड्यावर बनवल्याची. तर आता तवा तापलेला आहे, तर आपण आता पोळ्या घालून बघू. आंबोळ्या एका वेळेला 1 चमचा घालायचा. मित्रांनो, या मालवणी माणसाचा आवडीचा विषय आहे, काळ्या वाटाण्याची उसळ आणि आंबोळ्या. असं पसरवून घ्यायचं, जाडच ठेवायची, पातळ नाही करायची जास्त. आंबोळ्या ह्या जाडच असतात आणि डोसे पातळ असतात. तर हे बघा, हे बबल्स वगैरे छान निघाले. आपण त्यात पोहे टाकले होते ना, त्यासाठी टाकले होते, अशी जाळी निघते. आपण 2 मिनिटं झाकण ठेवू याच्यावरती. या पिठाचं आपण हे पण करू शकतो का ग, काय? पुणे उत्तप्पा? हो, ओनी उत्तप्पा होऊ शकतो याचा. हो ना? झाकण त्याला. आता आपण हा पलटी करू, म्हणजे असं फिरवून घेऊ दुसऱ्या साईडने. बघा मित्रांनो, कसं इझी सुट्टी आहे ती. चारी बाजूने आंबोळ्यांचा कलर थोडासा असा आलाच पाहिजे, तरच त्या आंबोळ्या चांगले टेस्टी बघा होतात. मित्रांनो, आंबोळी तयार होत आलेली आहे. आता एका साईडने शेकली आहे आणि गॅस बारीक दुसऱ्या ठेवायचा. साईडने शेकते. गॅस जास्त मोठा नाही ठेवायचा, कारण घावण्यानं गॅस म्हणजे आग जास्त लागते, आंबोळ्यानं थोडी कमी लागते. त्यामुळे आता नाही तर लाल होतं तसे. तर दुसऱ्या बाजूचं पण आता झालेलं आहे, तर आपण काढून घेऊ. असं कलर आलेला पाहिजे. तर बघा मित्रांनो, पहिले आंबोळी तयार झालेली आहे. आता आपण अजून एक बनवू. ती पुन्हा पीठ घेते, पहिलं तेल लावते. तेल लावायच लागतं, प्रत्येक वेळी तेल लावायचं. तेल लावलं ती व्यवस्थित सुटणार. हा, नॉनस्टिकच्या तव्याला तेल नाही लावावं लागत, पण ह्याला बिडाच्या लावावं लागतं. तेल लावावं लागतंच. पोळी घालायची, फिरवायची ती पोळी चारी बाजूने आणि आपण झाकण ठेवायचं त्याच्यावरती. आता दुसरी पण झालेली आहे, ती पण आपण काढू. चारी बाजूने अशी सोडवून घ्यायची, अलगद अगदी, नाही तर मग तुटू शकेल ना. आता ही पण अशी टाकायची. 2 मिनिटं दोन्ही बाजूने शेकले की छान तयार होतात. बघा काय छान कलर आलाय बघा. मला तर चहा बरोबर जे आवडतं, चहा घ्यायची आणि 2-3 पोळ्या, एक नंबर, पोट फुल, तब्येत खुश. मालवणी माणसाचा नाश्ता चहा पोळी. चहातून पण खरे चहातूनच छान लागतं उसळीपेक्षा. चटणी किंवा चहातनं, बरोबर, खोबऱ्याची चटणी बरोबर किंवा चहातनं. आता आपण ही पण काढून घेऊ. तर बघा मित्रांनो, आता अशी
हे बघा आणि तुम्ही पण तुम्ही पण करा आणि सांगा कसे झाले आहेत ते. कमेंट मध्ये सांगा कसे झाले ते. आता आम्हाला कळणार कसे. हे बघा हे बघ. हे पोळ्या, मालवणी पोळ्या, आंबोळ्या. चला मित्रांनो, आता आपण अजून एक तुम्हाला दाखवतो आणि नंतर मेनू डायरेक्ट डिश मध्ये घेऊन दाखवतो. पीठ व्यवस्थित आलं पाहिजे. आंबोळ्याचं पीठ 7-8 तास भिजलं ना, तांदूळ पण 7-8 तास भिजायला लागतात आणि पीठ पण यायला 7 ते 8 तास लागतात, तरच ते पीठ छान फुगून येतं आणि व्यवस्थित जाळी पडते. पण गॅस मात्र बारीक ठेवायचा, जास्त मोठा करायचा नाही, मीडियम ठेवायचा. पोळ्या करते मी. परत याच्यावरती आपण झाकण ठेवू 2 मिनिटं. तर मित्रांनो बघा, गोकुळ असले स्पेशल आंबोळ्या आणि काळ्या वाटाण्याची उसळ, काळ्या वाटाण्याची उसळ असा हा मेनू तयार झालेला आहे. तर मित्रांनो, ही रेसिपी तुम्ही पण करून बघा आणि आम्हाला कमेंट करून कळवा कशी झाली आहे ती. असा कलर छान पैकी आला पाहिजे बघा, असा कलर आला पाहिजे मस्त पैकी. तर चला आता डायरेक्ट मेनू डिश मध्ये घेतो आणि तुम्हाला दाखवतो. गोकुळाष्टमीला 3 गोष्टी मेन उपवास सुटते लागतात नैवेद्याला: आंबोळ्या, काळ्या वाटाण्याची उसळ आणि शेवग्याच्या पाल्याची भाजी. या 3 गोष्टी असतातच कोकणात, म्हणजे नैवेद्यासाठी. कोकणात तर लोकांसाठी असतात या. कोकणातच तुम्हाला भेटणार. बाकी इतर ठिकाणी प्रथा वेगवेगळ्या असतात. प्रत्येकाच्या घरी बनवली जाते ही डिश. आंबोळ्यांबरोबर आपण काळ्या वाटाण्याची उसळ बनवणार आहोत ना, तर हे एवढे काळे वाटाणे घेतलेले आहेत मी. पूर्ण वाटीभर नाही घेतले आहेत, मला जास्त नाही लागत त्यामुळे. तर हे मी आता चांगले 2-3 वेळा धुणार आहे स्वच्छ आणि मी पाणी ओतून ते भिजत ठेवणार आहे. आपण भिजल्यानंतर हे पण 7-8 तास लागतात त्याला भिजायला. चांगले भिजून मग फुगून आले की आपण ते नंतर कुकरला लावू शिजायला. हे आपण काळे वाटाणे भिजत घातले होते ना, एक वाटी नाही, पूर्ण मी घेतले होते. अर्धी वाटीने थोडेसे होते असतील. तर हे बघा चांगले भिजलेले आहेत. हे पण 7-8 तास भिजले ना, हे असे मऊ होतात चांगले बघा. तर हे आता मी कुकरला लावणार आहे आणि ते शिजवून घेणार आहे. नंतर उसळ बनवते, तुम्हाला दाखवते मी. वाटाणे भिजवून ते शिजवून घेतले आहेत बघा, चांगले शिजले आहेत. 4-5 शिट्ट्यामध्ये शिजले वाटाणे बघा. उकडून घेतले. हा, उकडून. तर त्याची आता आपण उसळ बनवू. पण त्याच्यातले आपण थोडेसे ना बाजूला काढून मिक्सरला लावायचे. एवढे म्हणजे दाताखाली कचकच लागायला नको ना, थोडेसे आपण बाजूला काढू. थोडेसे मी एवढे मिक्सरला फिरवून घेणार आहे आणि बाकी हे सगळे भाजीत टाकणार आहे. आता आपण भाजी फोडणीला देऊया. आता हे भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकलंय. तर आता आपण पहिलं जिरं मोहरी टाकू. ही टाकली मोहरी फोडणीसाठी. ही टाकलं जिरं. आता हे टाकू कढीपत्ता आणि हा कांदा. जरा कांदा जरा लाल होऊ दे. आता कांदा बघा लाल झालेला आहे. आता आपण त्यात टोमॅटो टाकू. टोमॅटो टाकला. टोमॅटो जरा 2-3 मिनिटं शिजू दे, मऊ होऊ दे बघा. टोमॅटो पण आता शिजला आहे, मऊ झाला आहे. आता आपण त्यात मसाले टाकू. हा लाल कलरचा मसाला आहे थोडा. हा आपला मालवणी मसाला 1.5 चमचा टाकला. थोडासा अर्धा चमचा गरम मसाला. थोडीशी हळद. आता चांगला एकजीव करून घेऊ मसाला सगळा. आता आपण वाटण केलंय ना, आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. ह्याच्यात काय काय टाकलंय? ह्याच्यात काय कांदा, खोबरं, आलं आणि लसूण आणि कोथिंबीर एवढे 4च टाकलेले आहेत.
आणि वाटण परतून घेऊ. आपलं मालवणी वाटण आहे नेहमीचं. नेहमीसारखं मालवणी वाटून केलं हा. मित्रांनो, वाटणाची रेसिपी आपण टाकलेली आहे. आपण नेहमी करतो वाटण ना, तेच आहे. तेच वाटण आहे. आता चांगलं परतून घेऊ हे. आपण त्यात थोडं गरम पाणी टाकू. कुठल्याही रसाभाजीत ते गरम पाणी टाकायचं. रसाभाजीला थंड पाणी टाकलं ना तर फोडणी थंड होते. कुठल्याही रसाभाजी करते वेळी गरम पाणी टाकायचं, म्हणजे लगेच उकळी येते. आता आपण हे वाटाणे जे आहेत ना उकळून घेतलेले शिजव, ते वाटाणे टाकते याच्यामध्ये. ते पाण्यासकट टाकायचे, त्याचं पाणी असतं ना पाण्यासकट टाकायचं. चव असते. आणि आता आपण मिक्सरला जे बारीक करून घेतले ते टाकणार. थोडंसं बारीक करून घ्यायचे मिक्सरला, कारण काळे वाटाणे थोडेसे दाताखाली कडक लागतात ना कधी कधी, म्हणून असे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तुम्हाला हवे असतील तर बारीक करून घ्या, नको असतील जास्त वाटाणे खायला आवडतात तर तसेच ठेवा. आणि असे बारीक केल्यामुळे मिळून येते उसळ. थोडीशी अजून पातळ करणार आहे, गरम पाणी टाकते. मिक्सरला होतं ना ते मिक्सरचं भांडं धुवून टाकते. कलर पण छान आलाय ना. आता आपण यात मीठ टाकू. मीठ टाकायचं राहिलं होतं, मीठ टाकलंय. चवीनुसार मीठ टाका. आणि हे आता 5 मिनिटं जरा शिजू दे. उकळी आलेलीच आहे, पण जरा 5 मिनिटं अजून शिजू दे. मग काळ्या वाटाण्याची उसळ तयार. काळ्या वाटाण्याची उसळ तयार झाली बघा. स्पेशल गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमी आंबोळ्यांबरोबर काळ्या वाटाण्याची उसळ. आता ठीक आहे मित्रांनो, बघा उसळ तयार झालेली आहे. आता झाकण ठेवते 2 मिनिटं. आता आपण बघू ही भाजी. बघा भाजी तयार झालेली आहे. काळ्या वाटाण्याची उसळ एकदम सुकी नाही करायची, अशी ओली ठेवायची, कारण आंबोळ्यांबरोबर ओलीच लागते ना. अशी रस्सा पाहिजे. हा, तयार झालेली आहे. त्यातून टाकते कोथिंबीर थोडीशी. आता ही भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते. बघा मंडळी, गोकुळाष्टमी स्पेशल काळ्या वाटाण्याची उसळ, आंबोळ्या आणि गोड ही खीर. काहीतरी गोड पाहिजे ना, म्हणून ही खीर बनवली आहे शेवयाची. तर बघा हा मेनू तयार झालेला आहे मित्रांनो. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंट करून कळवा कशी झाली ती. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.